आज मिनिस्ट्रोनी चिकन मिनिस्ट्रोनी सूप होता है माझी स्टाईल. हे चिकन बारीक पीस केले, बारीक पीस कातवले. हे बटाटो, एक बटाटो, 3 कॅरेट, कॅबेज, कॅप्सिकम, टमाटो, फ्रेंच बीन, ओनियन आणि गार्लिक आणि मॅगी. सगळे कातून तेणे कातवलं हे पातळ कातवलं ते मोठे ना. हे फ्रेंच बिनी, कांदो, कॅबेज सगळी बारीक कातरून दे आणि बटाटो, कॅप्सिकम आणि चिकन 2 मॅगी दाखवले तुम्ही हे इथून घातलं आणि एक गार्लिक चॉप केलं ते चॉप करून. हे टोमॅटो दाखवले ते त्याची प्युरी केली. तुम्ही डबा मिळता बाजारात तुमच्या तेवढा तो यूज करून जाता जरा हे टोमॅटो हे करून जातं. तेल तापवाय झाडांचा स्टॉक बेस्टे उडवत आहे तुमच्या बेस्टे यूज करून घेता ना. चिकनाचा स्टॉक करून घेता इथून घालतो. आता इथून चिकन घालतो. नंतर ते शिजवून घालतो. बटाटो सगळे व्हेजिटेबल घालतात. सगळे कांदे सगळे मिक्स करतात. हे चांगले भाजून घ्या. आपल्याला ते मस्त भाजून घ्या. हे लागून द्यायचं घोटून काढून घ्यायचं. ही एक टेस्ट त्याची एक टेस्ट आहे. करपावून ड्रिंक्स पण नाही हे लागून घ्या. घोटून काढतात. आता तिथून टोमॅटो प्युरी घालतो. चिकनाचा स्टॉक आता सगळं तिथून घालतो आणि इथून उदक भरून झालं. आता हे शिजवून दवरपाचें. चिकन सूप केला. तुका ते सूप मी तुमकां रिव्यू दिता सुपाचो. तेणे खायलो तो फादर इन लॉन आनी एक आयटम कोला चिकन मिनिस्ट्रोनी सूप. कित्याक सेम सूप आमगे बोटीचे खूब आसता आनी हांव तुमकां टेस्ट करून सांगता. म्हळ्यार बोटीचे आसत तो आमगे तितून सुंगटां घाताय ते सुंगटां सेम रेसिपी. म्हळ्यार तेणें चिकन घायला तितून सुंगटां आसताय. तूं टेस्ट करून पावता केसो जाता. फ्लेवर सारको सेम बोटीचे मेळटा तसलोच. म्हळ्यार बोटी कोण आमगे हिंगा घरांकूच तो बरो जाता. थँक्यू. राईट मिनिस्ट्रोनी सूप केलं तुम्ही करा घराकडे शेअर करा. आणि मिनिस्ट्रोनी जायते किमसांचा होत जाता ह्याचं चिकनाचं केलं आणि कोणाला जाय जाल्यार तुम्ही कॉमेंट. थँक्यू. आज तुम्ही चोयल्या आसतली रेडी केली चिकन मिनिस्ट्रोनी सूप रेसिपी. सो
तुमी बी ट्राय करा घरा कडेन आनी मागीर म्हाका रिव्यू दियात कशी दीस लागोल ती रेसिपी तुमकां. इफ तुमकां बरी दिसली जाल्यार लायक करा, शेअर करा, सबस्क्रायब करूं विसरो नाका. आनी जायत जाल्यार पॉसिबल जाल्यार एड्स येताय न्हू ते प्लीज स्कीप करूं नाका, फूल एड प्ले जावन दिये. ओके, मिरची नेक्स्ट व्लॉगान ओ नेक्स्ट रेसिपी मिरची. टिल देन बाय गायज.